नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण सर्दी, खोकला, कफ यासाठी गुणकारी असा तुळशीचा काढा कसा तयार करायचा हे पाहणार आहोत। हा काढा 2 ते 3 दिवस तुम्ही लहान बाळाला किंवा मोठ्या व्यक्तींना दिला तर सर्दी, कफाचा तसेच खोकल्याचा त्रास खूप लवकर कमी होतो। तसेच यामध्ये असणारे सर्व घटक हे सर्दी, कफासाठी खूप गुणकारी आहेत। तर चला तर मग आपण सुरुवात करूया। सुजान संगोपन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। तसेच सर्व उपयुक्त व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी बेल बटन दाबायला विसरू नका। तसेच या चॅनलचे सर्व उपयुक्त व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना नक्की शेअर करा। साहित्य पाहूया आपण। मी या ठिकाणी घेतलेले 1 ग्लास पाणी, 10 ते 12 तुळशीची पानं, अर्धा चमचा आलं, 2 ते 3 गवती चहाचे पानं, 5 ते 6 मिरी, अर्धा चमचा ओवा आणि 1 चमचा मध। मिरी मी अगदी थोडी घेतलेली आहे कारण मिरीमुळे थोडासा तिखटपणा किंवा चरचरीतपणा येऊ शकतो, त्यामुळे मिरीचं प्रमाण थोडंसं कमी ठेवा। आता आपण गॅसवरती एक भांडं ठेवून हे पाणी व्यवस्थित उकळून घेऊया। पाणी व्यवस्थित उकळायला लागल्यानंतर आपण त्यामध्ये एक एक करून सर्व घटक घालून घेऊया। सर्वात अगोदर मी टाकते तुळशीची पानं, त्यानंतर 4 ते 5 मिरी, त्यानंतर अर्धा चमचा ओवा, व्यवस्थित उकळू द्यायचं आहे। अर्धा चमचा अद्रक। छान उकळल्यानंतर याचा सर्व अर्क त्या पाण्यामध्ये उतरतो आणि गवती चहाची पानं व्यवस्थित कट करून मी त्याच्यामध्ये टाकते। आता हे मिश्रण 1 ग्लासपासून अर्धा ग्लास होईपर्यंत छान उकळून घ्यायचं। आपण पाहू शकतोय या पाण्याला छान असा रंग येतोय सर्व गोष्टींचा। आता मी हे गॅसवरून खाली उतरवून थोडंसं कोमट होईल एवढं थंड करून घेतलेलं आहे। अगदी गरम नाही प्यायचं कारण खूप गरममुळे भाजण्याची शक्यता असते। कुठलाही गरम पदार्थ जास्त खायचा नाही कधीच, कोमट स्वरूपातील घ्या। आणि आता हे कोमट असताना मी याच्यामध्ये घालते 1 चमचा मध। मध कधीही खूप गरम पदार्थांमध्ये नाही घालायचा कारण खूप गरम पदार्थात जर मध घालून खाल्ला तर तो शरीरात डिंकासारखं काम करतो। दिवसातून 2 वेळेस हा काढा घ्या। 1 ते 2 दिवसात सर्दी, कफ, खोकला पूर्णपणे बरा होईल। ही माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा। तसेच आपल्या काही सूचना, प्रतिक्रिया किंवा नवीन माहिती असेल तर ती देखील आम्हाला नक्की कळवा। हा काढा आपण अगदी लहान बाळाला म्हणजे 6 ते 7 महिन्याच्या बाळाला देखील 1 ते 2 चमचापर्यंत देऊ शकतो। सुजान संगोपन या चॅनलमध्ये आपण आपल्या लहान बाळाच्या परिपूर्ण विकासासाठी भरपूर सारे उपयुक्त व्हिडिओ पाहू शकता, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। तसेच या चॅनलचे सर्व उपयुक्त व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा। धन्यवाद।